कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारा श्री गणेश जयंती उत्सव दबाजान. कारवारच्या प्रत्येक श्री गणपती देवळात घरात श्रीची मूर्ती पुजवून सार्वजनिक भक्तान आपापल्या परीन गणेश जयंती साजरी केली. कारवारच्या आमदळी, माजाळी श्री सिद्धिविनायक मंदिर, गांवगिरी माजाळी अशी जाग्यार मंडळान आणि काही घराघरात गणेश जयंतीचे आयोजन केला. या गणेश जयंती उत्सवा निमित्तान कारवारच्या अस्नोटी भगतवाडा हिंगा जय गणेश मित्र मंडळ हेमी आयोजित केल्ल्या तिसरे वर्षाच्या गणेश जयंती उत्सवाचा संकल्प या वर्षाक प्रतिवर्षाप्रमाणे 1 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत 5 दिवसाचा उत्सव आयोजित केला असून पहिले 4 दिवस भगतवाडा, पिप्पळगिरी, महालेवाडा आणि आंबेवाडा या वाडेकरातर्फे नित्यपूजा ठरलेली असून चौथे दिसा 4 फेब्रुवारीक रात्री मनोरंजनाच्या कार्यक्रमात 10 वाजताना जय गणेश मित्र मंडळ भगतवाडा हेमी सादर करतले. कैलासवासी काशीनाथ मळेवाडकर हेमी बरयले मामेल होळो जावेचे दोळो हे कोंकणी नाटक सादर करतले. बुधवार 5 फेब्रुवारीक दनपारा श्रीची महापूजा असून तीर्थप्रसाद वितरण. दनपारा 1 ते 3 वाजेपर्यंत श्री राजू महाले हेमगेल्या सौजन्यान अन्न संतर्पण जातले. सांजेर 5:30 वाजताना श्रीच्या विसर्जन मिरवणुकीचो कार्यक्रम असून 5 दिवसाच्या या सगळ्या धार्मिक कार्यक्रमाक भक्तान सहकुटुंब सहपरिवारा सहित येऊन श्रीच्या कृपेचो लाभ घेवचो अशें मंडळाचे अध्यक्ष श्री संजू गोवेकर आणि उपाध्यक्ष सुरेश अस्तोटेकर हेमी भक्ताक कळयला. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तरेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लेमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025.
जोयडात साठवून दवरिल्ल्या सुकी तणाच्या साठ्याक लागलो उजो। कारवार जिल्हा जोयडा तालुक्याच्या जगलपेठच्या मनोहर कुंभार या रैतान आपले गोरवाक पुढल्या वर्साच्या चाऱ्याची व्यवस्था म्हूण सुकी तण घरा बाजून साठवून दवरिले, जाल्यार शुक्रारा सांजे तणाच्या साठ्याक अचानक उजो लागिल्ल्यान सगळे तण जळण गोबड जाले। तेजेन साधारण मनोहर कुंभार या रैताक 50,000 रुपया तरी आर्थिक नुकसान जाला अशी माहिती मेळ्ळा। सरकारान या गरीब रैताक कितें तरी आर्थिक मदत करची अशी सार्वजनिकाली अपेक्षा आसा। डिझेलान भरिल्लो टँकर अचानक रस्त्यार पलटी। कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याच्या केसरलो हिंगा कलंबली क्रॉसा लागीं डिझेलान भरिल्लो टँकर पलटी पडून व्हड अपघात जालो। या अपघातात टँकरांतले डिझेल गळटी जावन ते रस्त्याचेर व्हावू लागले। तेजेन रस्त्यार कितें तरी अनाहूत जावचो संभव आशिल्ल्यान सार्वजनिकान ही माहिती पोलिसांक कळयली। बेळगांवच्यान देसूरेंच्यान केसरलो हिंगा रेल्वे स्थानकार डिझेल घेवन येतना हो अपघात जालो। या अपघातात टँकर रस्त्याचेर आड पडल्यान रस्तो वाहन संचाराक बंद जालो। या अपघाताची पोलिसांक माहिती मेळटाच रामनगर पोलीस अग्निशामक दळाचे जवान घटनास्थळार हजर जावन अपघात जाल्लो टँकर रस्त्यावेल्यान हटोवचो प्रयत्नात आसात अशी माहिती मेळ्ळा। कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर साक्षी एंटरप्राइजेस सदाशिवगड। अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल, लग्न, मुंज, वाढदिवस अशा प्रत्येक समारंभाक किंवा इतर कार्यक्रमाक अमूल दूध, दही, बटर मिल्क, फुल क्रीम मिल्क, पनीर, अमूल दुधाचे चीज, ताक, दही, तूप, रसगुल्ला, गुलाबजाम, इलायची, मिल्कशेक, बदाम, केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मेळचे आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मेळचे ठिकाण अमूल पार्लर साक्षी एंटरप्राइजेस अपोजिट दुर्गा बँक सदाशिवगड। अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधचो। केंद्राचे बजेट नवभारताक साक्षी आसा, सांसद विश्वेश्वर हेगडे कागेरी। प्रधानी मोदी हेमगेल्या मार्गदर्शनान अर्थ सचिव निर्मला सीतारामन हेमी आज मांडिले बजेट विकसित भारताक योग्य बजेट आसा अशे सांसद विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी माहिती दिली। मध्यम वर्ग खूप वर्षाच्या निरीक्षा करतेर आशिल्ल्या उत्पन्न करात 12 लाख पर्यंत सवलत दिला। किसान क्रेडिट कार्डाचेर कर्जाची मिती 3 ते 5 लाखांपर्यंत दिला। मच्छीमारीक विशेष अनुदान, प्रत्येक जिल्हा आस्पत्रेत कॅन्सर विभाग, कॅन्सर औषध उपचाराचेर आर्थिक सवलत, सरकारी शाळेक ब्रँडेड व्यवस्था अशा या बजेटान भविष्यात भारत देश सगळे दिशेन अभिवृद्धी जावचो सारखे बजेट आसा। प्रवासोद्यमाक आद्यता, युवकांक प्रशिक्षण, स्वयंउद्योगाक आद्यता, प्रधानमंत्री ग्रामीण रस्ता योजना, मुद्रा योजना सवलतीत भर अशा महत्वपूर्ण योजनेमार्फत नव भारत घडवूक साक्षी असे सांसद विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमी प्रसार माध्यमाक आपले मनोगत व्यक्त केले। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।